बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की जय। गुड मॉर्निंग मित्रांनो, मी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं कोकणी सुयोग या चॅनलवर. आज सकाळी वाजलेत आता 7:30. आता निघून इथून कोरलाई फोर्ट आहे, तुम्हाला दाखवला पहिल्या भागमध्ये. कुठे आहे तो? 2 किलोमीटर आहे चालत, बस जाणार नाही एवढी. आता निघतोय चालत सर्व. किल्ला आहे तिथे आणि लाईट हाऊस म्हणून पण आहे, तो बघूया, दाखवेन मी तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघूया मग आता चालू करूया प्रवास. निघायला थोडं टाईम आहे, त्यामुळे जरा इथे खाली बीचवर आलो बीचवर. बघूया कसं आहे, सगळ्यांची तयारी चालू आहे गडावर जायची. तोपर्यंत बोला आपण समोरच बीचचा व्ह्यू आहे, त्यामुळे बोला जाऊन बघून येऊया. आलोय जरा खाली, दाखवतो तुम्हाला आता पूर्ण. हे बघा, हे नारळाचं झाड आहेत ना मोठं, तिथे आपला फार्म हाऊस आहे. आणि आपण आता भरती गेलेली तर भेरती असते इथे. तर अक्षय साहेब पण आलेत. पुढे चाललंय, जाऊ दे एकट्यालाच. आलेलो आहे आता गडावर, बघूया कसं काय ते. रेनकोट घेतलंय, काय करणार, पाऊस आला पाहिजे. माझंच निळेचे काळे साईडला गाडी पाठी पब्लिक पब्लिक पाठी खूप पाठी. जाऊ दे, लाल पिवळी खूप पाठी. काली पिली इधर किधर आहे. थोडी पप्पाची पर्याय झाले. आता आलेल्या माहितीनुसार इथे खूप वाईट बातमी झालेली आहे, पण 2 मिनिटं सगळ्यांनी शांत राहावे आणि ज्याने कोणी फाशी घेतली कृपया करून त्यांना आपण दाखवू नाही शकत ही वस्तू, पण तुम्हाला दाखवायला लागते. मी मनावर दगड ठेवून दाखवतो ही तुम्हाला. वस्तुस्थिती खूप बिकट आहे, तुम्ही बघून स्वतःला असं त्रास करून घेऊ नका. कॅमेरामॅन दाखवा तुम्ही, दाखवा आपल्या चॅनल मधील सगळ्यांना, प्रेक्षकांना आपला दिसला पाहिजे. दाखवा आणि 2 मिनिट तुम्ही बघितल्याच्या नंतरला कृपया करून 2 मिनिटं असं जागर उभं राहून त्यांना श्रद्धांजली द्या. आज ते या देशात नाही आहेत, देशात या दुनियेत. दाखवा त्यांना. हे पाहते प्रेमामध्ये अरे माझी बबडी तू सोडून गेली. अरे बाप रे, कितना लोने का कुछ समझ नहीं आला. तिच्या आयटम ने दुसरे कफन भी नहीं नसीब हुआ यार. बाबू हा जाम त्याचा जिगरी होता, जिगरी एकदम जिगरी, खास एकदम. सोबत घेऊन झोपायचं त्याला. लहानपणी एकच चड्डी घालायची. खूप अशी वाईट बातमी आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ते आपले लोक, आम्ही तिथं बोलताना घाबरले, ते त्यांना पाठवायला लागलं पहिलं. आणि पाठवून आलेले व्हिडिओ आम्ही कंटिन्यू करत होतो, पण तिथे एक आमच्या काकींनी बघितलं की काय झालंय रडतायत काय, एवढं काय वाईट प्रसंग घडलाय. मग आम्ही पॉज करून त्यांना सांगितलं की तुम्ही जावा पुढे, इथे खूप मोठी वाईट घटना झाली. ते बोलले काय झाले. मग आम्ही दाखवलं खूप, मग ते पण रडू लागल्या. खूप वाईट मोठी घटना झाली. आता त्यांच्या आम्ही भावकीला कळवलंय आणि त्यांच्या गावावरनं माणसं येईपर्यंत थोडा टाइम लागेल. तरी पण पुण्यावरनं मुंबई येईपर्यंत टाइम लागेल. आणि तात्या विंचू साहेबांना कळवलंय आम्ही. त्यांचे मोठे तात्या विंचू साहेब पण बोलले की महेश कोटरे साहेबांना बोलू नका, कारण ते परत आमचा एन्काउंटर करतील. कारण आमची बाजूला येऊन बोलतील, त्याचा आत्मा आता गेला, आपला आत्मा बाहेर निघेला, त्याचा आत्मा गेलाय आता वरती. त्याच्या आत्म्यास शांती लाभो ही सगळ्यांना 2 मिनिटं स्तब्ध राहावे. जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि भेटू पुन्हा भेटू. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शेअर करा. आणि आपलं नशीब एवढं भारी की आज सोमवार आलाय.
आणि वरती शंकराचं मंदिर पण आहे, आत्ताच माहिती पडलेलं आहे. आत्ताच आलेल्या बघा तो वरती किल्ला मस्त वाटतंय. माहितीनुसार. दाखवणार पूर्ण दाखवणार व्हिडिओमध्ये. आणि या बोटी ह्या बोट्स आहेत करून ठेवले. किल्ल्यावर चाललोय. माझं म्हणणं आहे बुटी जरा हलवा म्हणजे हवा येईल. आता तिची वेळ नाहीये त्यामुळे हलू शकत हलू नाही शकत. काल रात्री आम्ही 3 वाजता झोपलो, झोप पूर्ण नाहीये. नाही त्याच्यामुळे तुम्हाला चहा भेटली नाही. टीव्हीवर ऍड दाखवतात कॉफी कोची, तर त्यामुळे आम्ही कॉफीचं चॉकलेट खाल्लं आणि कॉफी पिल्याची फील आली आम्हाला. रात्री जेवायला म्हातारीला त्रास दिलाय भांड्याला पिल्यानं. त्याच्यामुळे ती म्हातारी सकाळी येऊ शकली नाही. बरोबर ना. आणि अरुण गवळी कसे पकडल्या वाटते. आणि एक तिकडे चांगलं काम करताना प्रतीक सकाळ सकाळ आपल्या झेंडावंदन निमित्त चॉकलेट वाटायचं काम त्याला दिलेलं आहे. त्याला दिलं आम्ही. कॉफी नाही चहा नाही, मग कॉफी कोची चॉकलेट फिलिंग कॉफीची. दुसरी गोष्ट म्हणजे कसं माहिती का हा की आपण आता कुठे चाललोय गडावर. गडावर. मग तिथं आपण गडावरती गेल्यानंतर काय काय तुम्ही बघाल. शंकराचं मंदिर आहे, त्यांच्या पाया पडा. काका बोलले काकाने मार्केट हलवलंय. अरे रात्रीच्या म्हाताऱ्याला लई त्रास दिला. ती जेवण बनवते तेवढं संपते. तिला 1 वाजला असेल. बांधीपेटी मग गावात नाही 2 बाया आणल्या. रात्री उठल्या नाही. आणि काका तुम्ही टोपी सांभाळा, टोपी उडून मला आवाज येतच असेल. वारा वॉइस येतोय की हवेचा. जास्त पुढे जाऊ नका. आणि तो वारा आणि तो बघा तारा जास्त आपल्याला टाइमपास हा येतो सोय काय हा इथं वाट बघतो आम्ही 2-3 माणसं. माझी मम्मी पण येते. आले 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 मम्मी आली दिसले लांब लांबवर. त्या साईडला वर द्या द्या द्या. हे बोललो आधी खरंच चॉकलेट. किसमी चॉकलेट खरं तर आणलास. हा 1 नंबर. अरे एवढं गेलो तेव्हा चांगला व्ह्यू वाटला म्हणून तिथं स्मशान ते निघालं काय बोललेलो ना माहितीये? तुम्हाला. स्मशान नाही ते स्मशान त्या बोललेलो ना चल तुम्हाला. रे. बापरे. शूज आहे, आधी बोलता बोलता आपल्या अक्षय बहिणी काय बोललेला कुठली चॉकलेट आणणार. मी बोलता बोलता असंच मजाक मध्ये बोललेलो की आता कॉफी को नंतरला किसमी चॉकलेट भेटणार. खरंच स्मशान निघालं ते. थँक्यू कॉफी फॉर चॉकलेट फोटो काढायचा. कॉफी चॉकलेट सकाळी सकाळी खाल्ला कारण का तर कॉफीवाली फिलिंग. कॉफीवाली फिलिंग. आणि फ्रेश वाटलंय आपल्याला. पाण्याची बॉटल शेअर करा. काय आणि घंटा वाजवायला विसरू नका. पब्लिक पूर्ण पाणी. आणि मामा म्हणणं असा दाखवला. आणि मात्र पोपटला पत्रकार पोपटला पुढं सगळे मी खास घेऊन आलोय रस्ता दाखवण्यासाठी. हा ते फक्त असं म्हणजे जाता जाता सगळे ते जजमेंट बघतात. बरोबर आहे का नाही. आणि वर आपण किल्ल्यावर चाललोय.
हा बरं त्याच्या हातातलं की त्याच्यात भरपूर आहे, त्याच्या हातात भरपूर आहे. ए समूच्या हातात भरपूर आहे. गबा बकाबक भरले बघ तो ना ते बघ हातात ठेवले आणि एकच हे बोलतोय ते बघ. आणि दोन खाऊन टाकू. लहान पोरांना खायला द्यायचं बघा इथे कांद्याचे झाड दिसतात. हे शक्यतो वाळवंटामध्ये दिसतात. कॅक्टस तुम्ही बघू शकता. कॅक्टस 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 नाही, हे छोटा कॅक्टस आहे हा. मोठे कॅक्टस तुम्ही वाळवंटामध्ये बघू शकता. गडावर कोणी कचरा करू नका. सर्वांना एक नम्रतेची विनंती असेल, आव्हान नाही ते की, पाठी आहेत सगळे. त्यांनाच आपण गडाच्या पायथ्याशी गेल्यावर जे व्हिडिओ बघत असतील, जे किल्ल्यावर जात असतील, हा. त्यांना पण एक आव्हान असेल की गडावर जावा, महाराजांनी काय इतिहास केलाय, काय पराक्रम केलाय त्याचा अभ्यास करा, पण कधी कचरा वगैरे टाकू नका. ड्रिंकिंग तर आणि ड्रिंकिंग, स्मोकिंग असे व्यसन वगैरे काही करू नका. सगळ्यांना नम्रतेचं आव्हान असेल. आणि हा बघा बघा एक नंबर लगेच. आता इथून व्ह्यू बघूया आपण एक अप्रतिम समुद्राचं. काय होतं Yes. लाटा मस्त आहे. मस्त झोपलो. लय हातपाय दुखताय, काय सांगू नाही शकत. एवढा हातपाय दुखताय. मस्ती पण केली माझ्या पुढे. आणि ह्यांनी रात्री कुरकुरे खाल्ले. कुठे गेला तो? कुरकुरे खाल्ले. आणि आता आम्हाला विचारतोय की तू कुरकुरे बनवले का आम्हाला? आणि दोघांनी एक साथ कुरकुरा खाल्ला. आणि याची चव लय आवडली. हो, महाराजांच्या इथे कधीच कॅमेऱ्याला बंदी नाहीये. त्यांनी सांगितलं इतिहास बघा आणि लोकांना दाखवा. जेवढ्या लोकांपर्यंत पोहोचेल, आपल्याला लहान पिढीला आपला महाराजांचा इतिहास कळलाच पाहिजे. हा व्ह्यू दाखवतो आता. केली तर ते बोलले की इकडे त्या काळी फ्रेंच, डच आणि जे ते लोक, इंग्रज लोक यायचे, ते इकडे बहुतेक लोक इकडे मतलब राहिले तिकडे. आणि ते आता त्यांची पुढची जनरेशन म्हणजे पुढची पिढी आहे इथे त्यांची, असं आम्हाला ऐकण्यात आलं इकडच्या लोकांनुसार. या साईडने लोकांनी सांगितलंय आम्हाला. आणि आलात तर जरा ह्या कडेने चालू नका, थोडा आतमधून चालत पडण्याची भीती. आणि हे बघू शकता, हे उभं असं दृश्य किल्ला दिसतो ना तिथे असं वरच्या साईडला. माझा फर्स्ट टाइम वर गेल्यावरती दिसेलच फर्स्ट टाइम तुम्हाला. चाललोय किल्ल्याला. माझा पण फर्स्ट टाइम रे भाई. फर्स्टच किल्ला आहे फर्स्ट किल्ला आहे माझा. माझा. मी सगळ्यांना एक आवाहन करेल की तुम्ही फिरायला जाण्यापेक्षा, इकडे तिकडे जाण्यापेक्षा ना, एकदा महाराजांच्या किल्ल्यांवरती जाऊन या. जो बोलतात ना, अंगामध्ये जल्लोष येतो, जोश येतो ना, तो महाराजांच्या. सर्वात प्रथम तर रायगडला जावा, मी तर बोलेल. रायगडवरती गेल्याच्या नंतर एक महाराजांच्या सिंहासनाच्या इथे गेल्याच्या नंतर एक अंगामध्ये एक वेगळीच ताकद, एक वेगळीच फिलिंग हा रिअल येते. रिअल मी जाऊन आलोय. बरोबर आहे. मी 2दा जाऊन आलोय. म्हणजे तुम्ही रोपवेने जाण्यापेक्षा, रोपवेने जाणार हे आत्ताची जनरेशन कशी चालायला मागत नाही, रोपवेने जाते. रोपवेने जाऊ नका. जायचं असेल तर चालत जावा. महाराजांनी त्या काळी कसा गड बांधलाय, हिरोजी इंदोरकरांकडनं कसा गड बांधून घेतलाय ते पण तुम्हाला समजेलच. तुम्ही प्रॉपर तिथे जाऊन भेट द्या आणि म्हणजे तुम्हाला कळेलच इतिहास काय आपला होता आणि काय किती शिवाजी महाराजांनी 350 किल्ले जिंकलेत. असं काय 350 वर्षापूर्वी 350 वर्षापूर्वीच पण ते पण ना जास्त आहे. जास्त नाही पण आता जास्त झाली ना. आता जास्त झाले असतील. कधीपासून 350 350 वर्ष हे आम्ही खूप दिवसापासून जास्त आहे. आता जास्त झाले असतील. पण आपला इतिहास एक म्हणजे खरंच एक बाहेरच्या देशातील लोकांना पण एक वेगळा अनुभव. ते बोलतात की जर शिवाजी महाराज हे आमच्या देशात आले असते
रिअल आहे तर त्यांचा वारसा आम्ही म्हणजे त्यांचे गड किल्ले, वारसा म्हणजे त्यांचे गड किल्ले आम्ही प्रॉपर हे जपले असते ना, आपल्याकडे जपले गेले नाही आहेत ते. तर एक सरकारला पण एक आव्हान नाही बोलता येणार, एक फक्त विनंती असेल की तुम्ही महाराजांच्या गड किल्ल्यांकडे लक्ष द्यावं. चांगले करून आपल्या पुढच्या पिढीला. महाराजांचे पुतळे बांधून काही फायदा नाही. महाराजांचे पुतळे बांधण्यापेक्षा महाराजांचे किल्ल्यांवरती लक्ष द्या. महाराजांचे किल्ले सुरक्षित राहिले तर महाराज पण खुश होतील की माझी नेक्स्ट जनरेशन, माझी पुढची पिढी काहीतरी माझं संरक्षण करते. आता आपण लाईट हाऊसच्या इथे पोहोचतोयच आहे. आम्ही हा दुसरा लाईट हाऊस बघतोय. मी चिपळूणचा आहे त्यामुळे गोवाघरला एक लाईट हाऊस बघितलेला. आता हा दुसरा लाईट हाऊस आहे. हा जरा वेगळा लाईट हाऊस वाटतोय. जरा बघूया. ब्रिटिशांच्या काळाचे ब्रिटिश लाईट हाऊस आहे. गेल्यावर बघू आपण. या साईडला बीच बघा. मस्त. भरती आलेली भरती आम्ही बसलेलो. पूर्ण भरलेला आणि सकाळी उठून बघतो तर भाई पाठी गेला. सकाळी आम्ही उठून बघतोय तर समुद्र तिकडे. रात्री हा लय पकवतो. कुठे गेलो तो? रात्री कुरकुरे झोपेत कुरकुरे खातो. आणि आता बोलतोय की कुरकुरे नव्हते. आमचा 5 रुपयाचा एक पॅकेट खाल्ला आहे कुरकुरेचा, तरी बोलतोय आता नाही खाल्लेत कुरकुरे. परत बघा, झोपेत खाल्ले तरी नाहीच बोलत तो. मसाला बघितला फक्त. आता बघूया पुढे लाईट हाऊस आणि किल्ला. दाखवू तुम्हाला मस्त कसं आहे. दुखतोय आहे ना आता काय. हा प्रवेशद्वार, इथून म्हणजे एंट्री आहे. हा लाईट हाऊस आहे. कोरलाई कोरलाई फोर्ट दीपगड. आपण आलोय कोरलाई फोर्टला. हे लाईट हाऊस आहे लाईट हाऊस आहे. आणि इकडे किल्ला. मी खूप कधी जातोय असं झालं किल्ल्यावर. माझं पण आता खूप दिवसांनी किल्ला कुठला तरी चाललोय. कुठल्या तरी किल्ल्यावर खूप दिवसांनी चाललोय. किल्ला बघावं मग फर्स्ट टाइम बघतोय. कसा एक्सपिरियन्स ते मस्तच असणार आहे. थांबे थांब, हे सगळ्यांना थांबा. हे लाईट हाऊस आहे ना, हे लाईट हाऊस आहे. हे थांब अक्षय, सगळ्यांनी होते वाट बघतो आम्ही. ते फोटो बिटो काढत बसले त्या साईडला तर थोडा उशीर होतो. मानव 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 फ्लॅग बघ कसला पडतो. चांगलं आहे की आम्हाला फ्लॅग झेंडावंदन करायला भेटत आहे. चाललोय आपण वरती लाईट हाऊस मध्ये. फिलिंग एवढी चांगली मस्त वाटायला लागले. कुठं? इथं वर काढू. ये चला. हे थांबे, चप्पल काढ इथं. आणि आम्ही चाललोय वरती लाईट हाऊस. चप्पल निकालू, चप्पल काढू इथं. चप्पल जाऊ दे ना. चला चप्पल असू दे. वरती चाललोय. विचारलेलं चांगलं असतं. आवाज नको. पण सोबत आहे. अरे हे बघा प्रवेशद्वार बघायचं. आणि हिजतून मी जात आलो. अरे मस्त. आणि आपण या इथे लकी खूप लकी. इथं खूप खुश झालोय. खुश मन खुश झालाय काहीतरी. टाइम लवकर आम्ही लवकर निघालो त्यामुळं, नाहीतर भेटलं नसतं. खुश झालंय मन खुश. येतं सर्व. आता आपण करूया
फ्लॅगचं झेंडावंदन झालं ना, दाखवतो आपला झेंडा कसा वाटतो तो तिरंगा. फर्स्ट टाइम लाईट हाऊसला पण व्हिजिट केला आणि मन खुश. फर्स्ट टाइम बघितला. लाईट हाऊस मी पण फर्स्ट टाइम आला. ते बघ त्या साईडला बॅक साईडला केलेलं आहे. ते काय ते बघ तो हे लाईट हाऊस आहे. लाईट हाऊस हे काय तो लाईट हाऊस. बॅक साईडचा. त्यांनी आम्हाला बोलवलं जाण्यासाठी रस्ता आहे. हा, इथून बहुतेक किल्ल्याला जायला रस्ता आहे. इथून इथून जायचं आहे. इथून हा, जाऊ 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 मस्त जाऊया. इथं लाईन मध्ये सगळ्यांना थांबवताना आता हे करा. हा का काढ ना व्हिडिओ, त्या साईडून काढतो व्हिडिओ. थांब त्या साईडून व्हिडिओ काढ. तिकडून तिकडे जा, तिकडे हा त्या साईडला येस. गणमन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग विंध्य विमाचल यमुना गंगा उच्छल जलसित रंग. तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे विश्राम. अभी हम लोग क्या करेंगे, एक बार सावधान करके तिरंगे झंडे को सलामी देंगे. 2 बार मैं बोलूंगा, एक साथ सलामी दो, 1 2 के बाद जय हिंद बोलेंगे. एक साथ सावधान. तिरंगे झंडे को एक साथ सलामी दे. 1 2 जय हिंद. फिर से तिरंगे झंडे को एक साथ सलामी दे. 1 2 जय हिंद. विश्राम. तो आज का हमारा 75 ईयर्स है इंडिपेंडेंस डे का. 75 साल हमारे आज़ादी को हो गया है. ये आज़ादी हम सभी लोगों को मामूली तरह से नहीं मिली है. चंद्रशेखर आज़ाद, सुभाष चंद्र बोस,
भगत सिंह इन जैसे क्रांतिकारी की वजह से और उनके साथ ही हमारे राष्ट्रपिता महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभ भाई पटेल ऐसे अनेकों लोगों ने बलिदान और अपना त्याग दिया है, तभी हमें यह आज़ादी मिली है। तो इस आज़ादी को अच्छे से इसके बाद भी ऐसे 75 ईयर्स के बदले ऐसे 100 हजारों कंटिन्यू चलते रहे और हमारी तरक्की हम अच्छे से करते रहे। हमारी ईमानदारी से हम लोग अपने देश के लिए सेवा करते रहे, यही मैं सबसे अपेक्षा करता हूँ। और हमारा तिरंगा ऐसे ही हमेशा के लिए आसमान छूता रहे। इतना बोल के मैं दोस्तों समाप्त करता हूँ। जय हिंद, जय भारत, जय भारत। बड़ा है ना? हाँ, छोटा वाला। वरती चाललोय आता व्ह्यू बघायला. चरण येतोय. कमॉन चरण. चलो चलो स्टार्ट. आता ही थोडीशी शिडी आहे बघायला जायचं. हे सगळ्यांनी सावकाश रे. अक्षय हळदे पण आलेला आहे आणि हे पाठून कोण येतंय? रुचिता. चला चल बोल. आमचा हळू हळू, कोणी गडबड करू नका. मेन माणूस वर चढलाय. काल याने हत्तीला चारा भरवला झोपून. अरे पायऱ्या छोटे छोटे आहेत. छोट्या पायऱ्या आहेत. सॉरी कंट्रोल पॅनल तुम्ही बघू शकता. इथे कंट्रोल पॅनल आहे. एवढं बरं वाटतंय ना, काही सांगू शकत नाही. टोपी तरी भावा. हा ह्याचीच टोपी आहे, मी घेतली होती. चल इथं असं घेऊ. आणि हे कंट्रोल पॅनल याच्याने काहीतरी हे करतात, लाइटिंग सगळीकडे लाईट प्रोव्हाइड होते. हा. आणि आपण खाली जाता आणि बाहेर आलोय. अरे तुम्हाला एवढा तर रस्ता दिसतोय, त्या टायमाला काय लोक हा वारा सुटलाय रे बाप. बोला इकडे. हवा सुटली खूप. बघा हे बघ. आणि वरती बघा, इथं बघा, हे वेस्ट दिशा दाखवणारा नॉर्थ साऊथ असं पूर्ण म्हणजे दिशा दाखवतो. ईस्ट वेस्ट और नॉर्थ साऊथ म्हणजे असं पूर्ण दिशा हे केलंय त्यांनी, झालंय डिसाईड झालंय पूर्ण असं दाखवतोय. या साईडला आपण म्हणजे साऊथ साईड. तुम्ही हवेचा अंदाज घेऊ शकता की मोबाईल हलतोय ऍक्च्युली. हा मोबाईल हाला लागलाय. आम्ही पण असं कोणत्या लेवल हवा चालू आहे. हवेचा अंदाज. हवेचा अंदाज. वाटस जो आहे तो पोलीवर जो रडार आहे. काढतो तो रे. हा लाईट हाऊस. आपण आता तिथं जाऊन आलो. मस्त आहे. टाइम नाही. त्या गडावर जायला निघालोय. लाईट हाऊस मधून हा बघा, हे झालेलं आपलं गेंडावरून इथे. इथून हा कोरला किल्ला. आम्ही चाललोय गडाला. आणि हा रस्ता आहे कोरला किल्ल्याकडे जायला. वो 80,000 की सूज की वाट लगी होगी मुझे लगता है. चाललोय. किल्ला छोटा आहे, जास्त काही चढायला नाही. छोटा आहे किल्ला, काय एवढं काय ट्रेकिंग कधी पण एन्जॉय चढायला नाहीये. मस्त चालतंय चालत मस्त पैकी एन्जॉय करतोय. छोटाच आहे, चढू शकतात सगळी कम्फर्टेबल. छोटे छोटे हे काय बोलतात, स्टेप्स आहेत. हा पायऱ्या छोटे छोटे पायऱ्या छोटे वर जायचं. जवळ आजूबाजूला फुलं मस्त आहे बघा, हिरवा आणि रस्ता. आणि मग बॅक साईडला आजचा दिवस खूप छान आनंदमय. आपण तिकडे नाही गेला तर इथे भेटणार. झेंडावंदनचं करायला मस्त वाटतं. लाईट हाऊस मध्ये
झेंडावंदन केला. वा त्याचा आनंद आनंद काही सांगू शकत नाही. खतरनाक स्पोर्ट शूज घालून खतरनाक आनंद. तार नीट या रे. हे नको पकडू चढताना. हे पकडू नको. पुढचे हे होतात पुढचे अरे इकडे तिकडे होतात पुढचे ते लागतं अंगाला. पकडायला बांधते जेणेकरून व्यवस्थित माणसांना जाता येईल. तर मी चाललोय. चरण येतोय. दाखवतो आता पुढं आलोच आहे जवळ. असं टाकू नका किल्ल्यावर येत असेल तर. आता येऊ नका किल्ल्यावर कचरा करू नये. हा गेट गेट आलेला आहे. हॅपी बर्थडे. तिथे पण जात असाल तर पहिला मेन म्हणजे गोष्ट खाली बघत चाला. नाहीतर हॅपी बर्थडे व्हायचा. कोणत्याही ठिकाण असू दे खाली बघून चाला. फ्री मध्ये हॅपी बर्थडे व्हायचा फ्री मध्ये. या साईडला तुम्ही जाऊन या त्यामधून नाही तुम्ही येत ना सगळे एका ठिकाणी काय करणार. येत नाही काय आता सोबतच झालं. आपण जाऊया आता पुढं. खजाने की मी येतो जरा. हा येते जाऊया. चल ना. पूर्ण किल्ला फिरायचा आपल्याला. पूर्ण किल्ला. आता तिथे 10, 12, 20, 25 फोटो काय होत नाहीत. एक साईडला जरा गर्दी आहे. तुम्हाला छान व्ह्यू दाखवतो. थोडं गर्दी तिथं म्हणजे थोडा लय घाण. हा तिथं थोडं गर्दी कमी होऊ द्या. आम्ही मग माहौल थोड़ा मस्तपैकी कम होने दो. थोड़ा video- माहौल कम होने के बाद हम लोग जाएंगे उधर. फोटो बिटो काढू मग व्हिडिओ हा नवीन मेंबर आहे. पण कुठे गेला तो. हा तो धीरज. तो गेला आमच्यात. ठीक आहे नवीन मेंबर बोला म्हणून तो लाजला बहुतेक. मी गेलो तर तिथं फोटो काढाय मला सांगतो. मोबाईल चांगला आहे ना. मोबाईल चांगला आहे मग कामाला लावतात. अपना OnePlus है ना. सब कुछ किंमत मन. मैंने मोबाइल मेरा स्विच ऑफ है बताया इसलिए नहीं तो मेरा बंद करतो. मेरा जाता हा ना. घ्या झाला बाळाला घ्या. आल्यापासून बाळालाच घेतलं नाही आम्ही. तिथं आम्ही आतमध्ये आलोय असं लाजला. थोडं हा या साईडला घ्यायचं. बस. चालू अरे इथून ते यायचे ना shortcut. कुठला मेन आहे का. मेन तिथल्या स्थानिक लोकांच्या माहितीनुसार इथना जे आपले जहाजामधनं आपले दारू गोळा किंवा इतर काही म्हणजे आपलं सामान बोलू शकतो आपण ते इथनं इकडनं यायचे. तर इकडे जहाज बहुतेक इथे जहाज किनाऱ्याला लागायचं आणि इकडनं सर्व सामान वर चढवण्यात यायचं. बहुतेक हा मेन दरवाजा असावा मी कारण समुद्रामध्ये बाजूलाच पण खूप असं मस्त असा वारा सुटला. थोड्याशा लाटा दिसत आहेत कारण रात्रीपेक्षा तरी कमीच आहेत. आणि इकडे बघा, इथे तिकडे आपण समुद्र. भाजी पण बघू शकतात. थोडी थोडी भाजी आली आहे. ही करटुले बोलतात या भाजीला. करटुल्याच्या भाजीची फुलं दिसत आहेत आपल्याला. पण हे असं वातावरण जरा बरोबर नाही वाटत की महाराजांच्या किल्ल्यावरती पूर्ण हे हिरवगार झालंय. किल्ले पडत आले आहेत. हे बघायला दृश्य जरा छान वाटत नाही. तर त्याची सुधारणा लवकरात लवकर व्हावी अशी फक्त विनंती. अपेक्षा, विनंती. चला आता पुढे पुढे दाखवूया. चला आपण जाऊया पुढे. पण जरा फोटो घे. अवस्था झाली खूप बेकार. करणं गरजेचं आहे. तटबंदी जरा ढासळलेली आहे. सोनू इकडनं आपण बोलू शकतो हा की म्हणजे खिडकी एक प्रकार. एक नाही, प्रकारचे खिडकी दुश्मन नाही बोलू शकत. आपल्याला दुश्मनला बघण्यासाठी इकडनं बघू शकतात. तिकडनं वार होत आहेत की नाही. इकडनं बहुतेक त्याच्यावरती जहाज आपले कुठपर्यंत मावळे उभे राहत असतील. आता तटबंदी कोसळली ही.
इकडनं महाराज तेव्हा त्या काळी बहुतेक हे दीपस्तंभ नसेल, लाईट हाऊस नसेल. चला पुढे जाऊया. इकडे जाऊया आपण वरती. खूप मोठा म्हणजे आहे बऱ्यापैकी मोठा किल्ला. हा ठीक आहे. आता इथून काम मोठं चालू असं हे क्षेत्रफळ असं खूप मोठ्या जागेवरती पसरलेलं दिसतंय. हे फक्त किल्ल्याची थोडीशी डागडुजी केली तर खूपच छान वाटेल. खूपच छान वाटेल हा किल्ला. लवकरात लवकर सर्व किल्ले सुधारले पाहिजे. मी तर बोलतो सर्व शिवभक्तांनी एक प्रत्येकाने एक आपल्या परीने 100 रुपये तरी दिले. एवढे शिवभक्त असतील या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर पण शिवभक्त आहेत. 100 रुपये तरी दिले तरी सगळे गडे किल्ले उभे राहू शकतात. एवढे आपले महाराजांचे मावळे आहेत, महाराजांना मानणारे आहेत. बघा इकडे जाऊया वर. अजून पुढे आहे खूप. दाखवू. हा व्हिडिओ बाकीचे पुढे गेले. पाऊस नाही हे खूप चांगलं काम आहे. काय हा, पाऊस नाही आहे त्यामुळे व्यवस्थित फिरता येते आणि व्हिडिओ करता येतात. आणि भावाने कॅमेरा काढलाय. आता एकेकाचे फोटो चालू होतील हळूहळू. हो फोटो स्टार्ट होतील आता. माझ्या तिथे तर एक काढणार थांब ना, तिथे जाऊ दे जरा. आमची व्हिडिओ तर. हा, काढतो आपण. फोटो काढायला का वरती जाऊन काढ. पार्टी कसं गेले पुढे. त्यांनी आम्हाला सवय असल्यामुळे काय दम लागत नाही. कारण आम्ही डोंगर भागातच राहतो जरा, त्यामुळे आम्हाला सवय आहे. दम लागला असेल पण नाही, आम्ही महाराजांचे मावळे आहोत. आम्हाला दम नाही लागणार. बघू पुढे आता. सर काय बोलायचंय? आनंदमय नाही, काय पाण्याची ते गरजच नाही. झेंडावंदन भेटले त्यामुळे एवढा आनंद सगळ्यांचा गगनात मावत नाहीये आनंद. आम्ही गड काय आकाश पण खरंच खरंय खरंच. खरंय खरंय. लाखात एक मोठी गोष्ट बोललाय खरंच. बघूया. सकाळी सकाळी झेंडावंदन लाईट हाऊस मध्ये नेव्हीच्या ऑफिसरच्या समोर म्हणजे त्यांच्या संगती त्यांनी आम्हाला बोलवलं. ते आम्ही लकी किती की सगळे संगती आम्ही पूर्ण झेंडावंदन करून. आणि हे इथे तोफ आहे. तोफ आहे. हा हे काय तोफ तोफ आहे. गडावरती येणाऱ्यांना सर्वांना, जेवढे लेडीज येतात जेंट्स येतात, त्यांना सर्वांना आव्हान असेल की ही आपली एक निशाण आहे, इतिहासकालीन निशाण आहे. याच्यावरती कृपया करून पाय देऊ नये, बसू नये. ह्याच्यावर बसून कोणी फोटो काढू काढू नये. खास करून ते लेडीज लोक त्यांना लय आवडतं. आज ह्याच्यामुळे आपण खूप सारे किल्ले जिंकलेले आहेत. खूप साऱ्या दुश्मनांना या तोफांनी उडवलेलं आहे. तर कृपया करून ह्याच्यावरती कोणी बसू नका. काय काय अरे मी घातलंय कंपनी आहे, JSW पूर्णच खूप मोठा इकडे परिसर आहे. JSW घेतलेला खूप मोठी अशी कंपनी, JSW स्टील. त्याच्या बॅक साइडलाच आपण आहे ना काल इथे गेलेलो. काल गेलेलो आपण बिर्ला मंदिर बिर्ला मंदिरला. पण तिथं मोबाईल अलाव नव्हता. त्यामुळे इथं थोडस असं दिसतंय. आता आम्हाला दिसू शकतं, मोबाईलच्या मध्ये दिसेल एवढं असं तुम्हाला वाटत नाही, पण ठीक आहे. आम्ही थोडंसं का होईना फोटो टाकण्याचा प्रयत्न करू त्याच्यामध्ये. झूम करून दाखव. ठीक आहे. इकडे बिर्ला टेम्पल व्हाईट कलरचं दिसतंय. हो, तो व्हाईट कलरचा तो बिर्ला टेम्पल. मम्मीला सांग बाबू का बस. न्यू मेंबर छोटा पहिल्यांदा. कुठं यायचा बाबू? तिथं यायचा. हा काय करते ते? काय करतात? काय पाणी बघ पाणी. जास्त तिकडे जाऊ. काय ते? काय भाई मेरे को बोलने दो तो कुछ. आणि काय? हा काय? झेंडा. गिरी आऊंगा भाई पीछे. काय झेंडा? नाही नोट ती कोरे. हस ना पा दे मला पा दे. मला पा दे. तू जास्त तिकडे जाऊ नको. फोटोशूट चाललंय पाठी. बाबू हाय कर. हाय हाय बोल. हाय
आता तिथून अजून वर जायचंय आपल्याला. हा काय मम्मा पाटी आहे. हा बाबू कुठं जायचं आता आपल्याला? वर जायचंय ना? कर ना, मी तेच बोलतो ना, कुठं जायचं वर? डायरेक्ट कुठं जायचं दाखव, हाताने दाखव कुठं जायचं आपल्याला. कुठं जायचं दाखव. लावला इथे म्हणजे काय किल्ल्यावरती बघू आज, झेंडा बघू आज. फडकवणार का? बघू आज तिकडे बघू आज. कुका दोघं जमले. पाठी सोडून नाही, फोटो काढत बसलेला. हा. पुढच्या गावात. काय पाठी आहे रे, या फोटो काढतोय. झेंडावंदन झालेलं आहे इथे. झेंडावंदन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. कॅमेरामॅन इथं पण तोफ आहे, तोफा आहेत. तोफ आहेत इथे, ते तोफ आहेत. तोफ आहे तिथे. हे बघा व्ह्यू. पोर्तुगीजचं वाटतं. पोर्तुगीजचाच आहे. पोर्तुगीजांचा किल्ला आहे. कारण ह्या घरांच्या शेप मध्ये अरे बघ असं याच्यानुसार वाटतं हे पोर्तुगीजांचंच होतं. हे खाली बघ, खाली खाली बघ खड्डा बघ आहे. बघ. बघू शकतो. हा दरवाजा होता मेन, मला वाटतं. हा मेन दरवाजा. हा त्याच्यावरती पण काहीतरी लिहिलंय. कुठे आहे बघू दे. हे 1646 1646 मधलं आहे. पडलंय पण हलवता येणार नाही, एवढं जड आहे. त्याला काय बोलतात रे? हे अक्षय इकडे. हा चर्च. हा बघा, संसारी माणूस दमलाय, बाबूला घेऊन. त्याच्या बाजूला त्याचे मामा, छोटे मामा. बहुतेक पोर्तुगीज कालीन चर्च असावा. बोलो ना. जे राजा महाराजा इथे बसत असावे बहुतेक, असं कुठल्या त्या सिंहासनाचं बोलतात ना, वरच्या त्या भागामुळे असं वाटतं. दाखवलं सर्व म्हणजे चर्च काय आहे? ते सांगितलं त्यांनी. अच्छा. काही एवढी लाईक करा, शेअर करा. इंस्टा आयडी फॉलोअर्स वाटतील. माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, मातरम, जय भवानी, जय शिवाजी. खाल्ले जाता आम्ही. आणि आता खायचंय. हे बघा वेलदोडे. हे ओपन करून दाखव त्यांना काय. ऍक्च्युली मला पण माहित नाही याच्यामध्ये हे नक्की पिकल्यावर असं आतमध्ये काय ओपन होतं आणि असं दिसतं. बघा असं निघालंय. हा हे पिकल्यावर असं ओपन होतं, मग आणि ते हे- वरचं काढायचं आणि खायचं. हे वरचं? पण साल आहे, फक्त येल्लो कलर आहे तो. हे खायचं हा वरचं? हा हे वरचं. खाऊन बघू. हा बघूया आपण. हा दाखव त्यांना. चीक येतोय बघ त्याच्यात. आता ते पिकलंय नाही, तो ओपन केलाय. गोड असतं, लय गोड असतं ते. हो. हे बघ खा. गोड आहे ना? रुपये खायला आता. हे पिकलंय ना. हे बघा, हे open हा मी केला. खाऊन बघितलंय. मला टेस्ट हा ओके ओके मेरी पुम पुम. मस्त आहे. हे बैलाचे कोडे लय भाड लागतं. कसं आहे? हा, खा पूर्ण एवढं. हा बोलल्याप्रमाणे बैलाचे कोडे बैलाचे कोडे आणि छान आहे. छान आहे. मॅन ऑफ स्माइल काय ते मॅन ऑफ द आपला
मॅन वर्सेस वाईल्ड. सॉरी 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 मॅन वर्सेस चुकीची दुरुस्ती पुन्हा एकदा मॅन वर्सेस वाईल्ड हे डिस्कवरी चॅनल. हा बघा रायडर. कशाला गाडी जागा नाही ना. आणि हा मामींच्या पॉकेटमध्ये भेटलेला चॉकलेट. आम्ही आहे ना मामींना चॉकलेट बिकलेट घेतलाय मामीकडून. मामींच्या पर्समध्ये खूप सारा खाऊ होता. आम्ही लुटला येतो. आणि हा मामींचा पोरगा. मामी म्हणजे हा मामींचा मोठा 30 वर्षाचा मुलगा. 30 वर्षाचा मुलगा झालेला आहे तो. हा 30 वर्षाचा आहे. बघा पोट कुठल्या सुटलाय. अँगल पोट सुटलाय. हा मग पोट सुटलंय म्हणून हा 30 वर्षाचा आहे. भरती आले परत भरती आले. नितेश बोलल्याप्रमाणे पाणी इकडे आलंय. पाणी भरलाय. त्यासाठी त्याला लाईक करा, फॉलो करा. चला मित्रांनो, आता हा व्हिडिओ इथंच मी थांबवतो. संपूया इथेच. आलो गडावर जाऊन. खूप छान गड आहे. तुम्ही कधी आलात तर एकदा विजिट द्या. आणि नक्कीच. आणि पुढचा व्हिडिओ असेल बहुतेक समुद्र किनारा. आपण चौपाटीवर जाणार आहोत. ही मुंबई चौपाटी नाहीये. आपण बहुतेक जाणार आहोत इकडून. एक चौपाटीचं नाव मला आता आठवत नाहीये, पण विचारू आपण. त्या चौपाटीवर जाणार आहोत. त्याच्या अगोदर आपला नाश्ता होईल. चहा आणि नाश्ता होईल. बघू चहा भेटते कॉफी कारण की नाश्ता करून तर निघालो नाही, डायरेक्टली निघालो सकाळ सकाळी. लोक किल्ले सकाळी निघालो, त्यामुळे एक चांगली गोष्ट झाली. काल प्लॅन झालेला आमचा की न आंघोळ करता जायचं, पण बरोबर नाही वाटत आहे. आंघोळ करून आलं तर आंघोळ करून आलोय आम्ही. मी भले दिसतोय न आंघोळ केलेला, पण आंघोळ करून आलोय. बाकीच्यांचं काय माहित नाही. बाकीच्यांचं माहित नाही मला. मी आंघोळ केलंय. आंघोळ केले तरी नाही दिसायची ते अशी वाटत. आणि हा अथांग असा समुद्र. तर हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. भेटू पुन्हा. दुसऱ्या व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि बोला गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती. मोरया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. हर हर महादेव. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव. हे असं केलं एकदम अशी एनर्जी येते ना. ताकद आहे. पाहिजे. चला मग guys, बाय बाय. परत गड चढू. नाही चला भेटू नवीन व्हिडिओ मध्ये. बाय बाय. बाय बाय. बाय बाय. भारत माता की पब्लिक.